हॅलो एव्हरीबडी, तुमचं अल्टिमेट इनोव्हेशन्स अँड इम्प्लिमेंट्स एंटरप्राइजेसच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला आम्ही बनवलेल्या सिक्युरिटी सिस्टीमचा डेमो दाखवणार आहे. ही सिक्युरिटी सिस्टीम आहे जिला मी नाव दिलं एनिग्मा. एनिग्मा या शब्दाचा अर्थ असा होतो की समजण्यासाठी एक डिफिकल्ट गोष्ट. तर या इथं जो अँटेना दिसतो आहे तो अँटेना GSM मॉडेलचा आहे. GSM मॉडेल ज्यामध्ये सिम कार्ड बसतं. आणि या इथे बॅटरी, ते बॅटरी बॅकअप यासाठी ठेवलं आहे की समजा चुकून एखादा चोर त्या मानाने स्मार्ट असेल आणि जर त्याने पॉवर सप्लाय कट करण्याचा प्रयत्न केला तरी पण पॉवर ऑफ असताना बॅटरी बॅकअप असतो म्हणून ती बॅटरी जोडलेली आहे. याला एक LCD आहे, इथं एक कीपॅड आहे आणि हा जो आहे तो हुटर आहे, एक टाईपचा सायरन. जेव्हा आपण सिक्युरिटी ब्रीच डिटेक्ट होईल त्यावेळेस हा सायरन वाजायला चालू होतो. आणि या इथं खाली सेन्सर जोडलेला आहे डिव्हाइसला. तर ही सेन्सरची वायर अशी पुढे जाऊन त्या इथं सेन्सरला जोडलेली. हा सेन्सर एक टाईपचं रीड स्विच म्हणतात त्याला. हे रीड स्विच यामध्ये असे 2 कॉन्टॅक्ट्स असतात. ज्यावेळेस हे मॅग्नेट पीस आहे, जेव्हा ते ह्याच्या क्लोज येतं त्यावेळेस हे असे क्लोज असतात आणि जेव्हा हे लांब जातं त्यावेळेस ते ओपन होतात आणि ते बरोबर या सिस्टीमला कळतं आणि सिस्टीमचे इथे नॉर्मल ऑपरेशन इंटरप्ट करते आणि सिक्युरिटी ब्रीचचा जो असेल रुटीन तो चालू करते. तर त्यामध्ये ते 10 जणांना कॉल करते. 10 जणांना म्हणजे पहिला नंबर जो आहे तो मास्टर नंबर असणार, ज्यावरून हे सिक्युरिटी सिस्टीम आर्म किंवा डिसआर्म करता येतं, सगळे ऑपरेशन्स करता येतात. आणि उरलेले 9 नंबर जे आहेत ते शेजाऱ्यांचे वगैरे असतात. पण सध्याला तरी मी पहिले 5 नंबर माझेच टाकलेत पहिल्या सिमचे आणि दुसरे 5 नंबर दुसरे टाकलेत, कारण इथे दाखवण्यास सोपं होईल त्यामुळे. आणि आता मी तुम्हाला दाखवतो की यामध्ये कुठल्या मिळत. हा पहिला मेनू आहे, चेंज पासवर्ड. तर या इथे कीपॅडवरती 1 ते 9 आणि 0 आकडे, स्टार हॅश, या इथे ओके, कॅन्सल, नेक्स्ट आणि प्रिव्हियस असे बटन्स आहेत. तर जेव्हा आता आपण बघतो इथे चेंज पासवर्ड लागतं, नंतर ही डिस्प्ले बॅकलाईट ऑफ झाली. एनर्जी कन्झर्वेशनसाठी मी तसं केलेलं आहे. आता हे काय म्हणते टाईमआउट डिसआर्म, कारण की आत्तापर्यंत कॉल नव्हता आला इन्कमिंग, त्यामुळे ते टाईमआउट म्हणतं आणि सध्याला सिस्टीम डिसआर्म म्हणून ते स्टेटस दाखवतं डिसआर्म म्हणून. आता जेव्हा आपल्याला मेनू ॲक्सेस करायचे तेव्हा चेंज पासवर्ड आल्यानंतर आपण ओके दाबायचं. आता समजा करंट पासवर्ड कुणाला माहीत नसला आणि कुणी काहीतरी रँडम पासवर्ड टाकण्याचा प्रयत्न केला तर हे काय म्हणतं लगेच रॉंग पासवर्ड म्हणतं. समजा जर बरोबर पासवर्ड माहीत असेलच तरच आपल्याला ह्याचा पासवर्ड चेंज करता येतो आणि मोबाईल नंबरही चेंज करता येतात. आता बरोबर पासवर्ड आहे 4 2 3 5. आता मी नवीन पासवर्ड एंटर करतो. परत पासवर्ड कन्फर्म करायचा. पासवर्ड चेंज सक्सेसफुली. आणि समजा जर तुमचा पासवर्ड टाकताना जर तुम्ही चुकलात तर हे तुम्हाला दाखवतं की रॉंग पासवर्ड आहे म्हणून, पासवर्ड चेंजिंग फेल. आता नेक्स्ट बटन दाबल्यानंतर आपण दुसऱ्या मेनूवरती जातो, ज्यामध्ये चेंज मोबाईल नंबर करता येतं. याच्यामध्ये ओके केल्यानंतर आपला पासवर्ड टाकायचा करंट 1 2 3 4 आणि नंतर सिरियल नंबर टाकायचा. सिरियल नंबर म्हणजे 0 ते 9, कारण यामध्ये 10 नंबर सेव्ह करता येतात. 0 नंबर जो आहे तो मास्टर नंबर आहे आणि सक्सेसिव्हली असे 1 ते 9 असे पुढचे नंबर येतात, म्हणजे टोटल 10 नंबर. आता समजा फॉर एक्झाम्पल मला 6वा नंबर म्हणजे जिथं 5 डायल करतो, 5 दाबल्यानंतर तो ॲक्च्युली नंबर ओव्हरराईड करण्यासाठी तयार आहे. आणि आता मी नवीन नंबर टाकतो माझ्या सेकंड सिमचा. ओके, मोबाईल नंबर चेंज सक्सेसफुल. आता तिसरा जो मेनू आहे त्या तिसऱ्या मेनूमध्ये तुम्हाला सिस्टीम परफॉर्मन्स चेक करता येतो. पण ते डिलीट करता SMS, नंतर सिम कार्ड चेक करतं, सिम कार्ड प्रेझेंट आहे, नेटवर्क सापडलं, आयडिया. आणि आता हे टेस्ट कॉल करतं पहिल्या माझ्या फर्स्ट सिमला. तर ह्याचा मला कॉल आलेला आहे, टेस्ट कॉल. तर हा जो मेनू आहे लास्टचा दाखवलेला चेक सिस्टीम परफॉर्मन्स, तो कशासाठी, कारण की दिवसातून एकदा तरी तो एक्झिक्यूट करायचा, कारण आपल्याला कळतं की सिस्टीम हेल्दी आहे का नाही.
सिस्टीम हेल्दी होती म्हणून तिने कॉल केला. मला लगेच कळलं की सिस्टीम हेल्दी आहे. आणि याच्यावरून अजून एक गोष्ट पण कळते की सिस्टीममध्ये बॅलन्स आहे का नाही. कारण जर बॅलन्स नसेल तर तो कॉल करू शकणार नाही आणि जेव्हा सिक्युरिटी ब्रीच होईल त्यावेळेस काही प्रॉब्लेम्स होणार नाही. त्यामुळे दिवसातून एकदा तरी सिस्टीम परफॉर्मन्स बघण्यासाठी तो मेनू ठेवला. पहिला मेनू होता चेंज पासवर्ड, दुसरा मेनू होता मोबाईल नंबर बदलण्यासाठी चेंज मोबाईल नंबर, आणि तिसरा मेनू चेक सिस्टीम परफॉर्मन्स. तर आता मोस्ट सिस्टीममध्ये जे असतात त्यांना रिमोट्स असतात, ते रेडिओ फ्रिक्वेन्सीवरती ऑपरेट करतात. त्याच्यावरून आपण बटन दाबून सिग्नल पाठवून लॉक किंवा अनलॉक करू शकतो. पण असं पण पॉसिबल आहे की ते रेडिओ फ्रिक्वेन्सी सिग्नल आपण क्लोन करू शकतो आणि त्यांना आपण परत यूज करू शकतो. त्यामुळं मी काय केलं की एक अल्टिमेट सिक्युरिटी सिस्टीम तयार हवी. त्यासाठी मी काय केलं की मोबाईल नंबर जो असतो आपला तो युनिक असतो वर्ल्डमध्ये एकच. त्यामुळे मी मोबाईल नंबरचा इथे यूज केला आणि जे काय लॉक किंवा अनलॉक करण्याचं म्हणजे आर्म आणि डिसआर्म करण्याचं काम आहे ते आपण कॉल करून करतो. समजा फॉर एक्झाम्पल आता इथं माझा ऑथराइज्ड नंबर आहे फर्स्ट सिमचा. हे माझं फर्स्ट सिम होतं सिलेक्ट केलेलं. आता मी माझं सेकंड सिम सिलेक्ट करतो. समजा मी सेकंड सिमवरून जर माझ्या सिस्टीमला कॉल केला तर कॉल जाणार, सिस्टीम ॲटोमॅटिक कट पण करणार कॉल. पण तो कॉल जो आहे तो आर्म किंवा डिसआर्म किंवा सिस्टीम लॉक किंवा अनलॉक करू शकणार नाही, कारण हा नंबर जो आहे तो ऑथराइज्ड नंबर नसणार आहे. ओके, इथे नंबर दाखवलं होतं, चेक केला नंबर त्याने, पण ऑथराइज नसल्यामुळे त्यांनी डिसआर्मच ठेवली सिस्टीम. आता मी माझं फर्स्ट सिम सिलेक्ट करतो आणि आता ह्याच्यावरून मी कॉल करतो. ओके, त्याने बीप केलेलं आहे आणि आता ऑथराइज्ड नंबर असल्यामुळे मला एक मेसेज पाठवेल. मेसेज आलेला आहे सिस्टीमकडून की मेसेज आलेला आहे की सिस्टीम आर्म झालेली म्हणून या इथं. ओके, तर आता आणि जेव्हा मी परत एकदा कॉल करेल तर ह्याने लॉंग बीप केलेलं आहे आणि इथं दाखवतं आहे सेंडिंग मेसेज डिसआर्म म्हणून. आणि लगेच सिस्टीमकडून मला मेसेज आला आहे की सिस्टीम डिसआर्म झालेली. तर आता सिस्टीम आर्म किंवा डिसआर्म करता येते ते तुम्हाला कळलं, ते फक्त ऑथराइज्ड नंबरवरून. आता सध्याला आणि हां, जेव्हा सिस्टीम डिसआर्म असेल तेव्हाच आपल्याला हे मेन्यू ॲक्सेस करता येतात. जर सिस्टीम आर्म असेल तर आपल्याला हे मेन्यू ॲक्सेस करता येत नाही. आता समजा मी कुठेतरी बाहेर चाललो आहे आणि मी शटर बंद केलं आहे. आता नॉर्मली शटर ओपन जे असतं ते असं असतं, पण जेव्हा पण मी शटर क्लोज करतो त्यावेळेस काय होतं की हा मॅग्नेट पीस जो लांब होता तो या इथे जवळ आला आणि मी लॉक करून सध्याला गेलेलं. आणि लॉक करून जाताना मी काय केलं की सिस्टीमला सध्या सिस्टीम काय तर सिस्टीम जे डिसआर्म आहे आपली आणि मी तिला आर्म करण्यासाठी कॉल करतो आहे माझ्या ऑथराइज्ड नंबरवर. ओके, सिस्टीम बिझी असल्यामुळे त्याने कॉल घेतलेला नाही. पण जोपर्यंत सिस्टीम कॉल घेत नाही तोपर्यंत किंवा जोपर्यंत आपल्याला आर्म असल्याचा मेसेज येत नाही तोपर्यंत आपण त्या सिस्टीमला कॉल करत राहायचं. ओके, सिस्टीमने ॲक्सेप्ट केलेला आपला कॉल आणि त्याने नंबर चेक केला आणि आपल्या ऑथराइज्ड नंबरवरती त्याने मेसेज टाकलेला आहे की सिस्टीम आर्म झाली म्हणून. आता समजा की माझा फर्स्ट सिम ऑथराइज्ड नंबर आहे पण सेकंड सिम नाही आहे. सेकंड सिम समजा दुसरा कोणीच तरी आणि त्याने काय केलं की माझा सिस्टीमचा नंबर मिळवला आणि कॉल करण्याचा प्रयत्न केला. तर ऑथराइज्ड नंबर नसल्यामुळे तो माझी सिस्टीम डिसआर्म करू शकणार नाही. ओके, नंबर चेक केलेला आहे आणि सिस्टीम तरी पण आर्म आहे. त्यामुळे कसं आहे की ऑथराइज्ड पर्सन जवळचा असल्याशिवाय सिस्टीम आर्म किंवा डिसआर्म होणार नाही. आता सिस्टीम आर्म असल्यानंतर कुठलेही मेन्यू ॲक्सेस करता येत नाही आणि डिसआर्म जरी असेल तरी पासवर्ड माहीत असल्याशिवाय कुणालाही सिस्टीम
म्हणजे ॲक्सेस करता येणार आहे. आता समजा की चोर आलेला आणि त्याने बाहेरून शटर उघडण्याचा प्रयत्न केला आहे, तर काय होईल, त्यांनी जेव्हा पट्टी उडेल त्यावेळेस सिक्युरिटी ब्रीच डिटेक्ट होईल आणि याचं सिक्युरिटी ब्रीच म्हणतं. आणि पहिला कॉल मला आलेला सिस्टीमकडे, दोन कॉल झालेले आहेत, थर्ड कॉल आला. फोर्थ कॉल आला. त्याचे बघू शकता 4 मिस कॉल पडलेले. आता फिफ्थ कॉल पण फर्स्ट सिमवर येणार आणि त्यानंतरचे 5 जे कॉल आहेत ते सेकंड सिमवरती येणार. ओके, सेकंड सिमवरती 6वा कॉल यायला. सातवा कॉल पण सेकंड सिमवर येणार. आठवा कॉल ही सेकंड सिमवरचा येणार आहे. 9वा 10वा पण. आठ कॉल झालेले आहेत. नववा कॉल झालेला आहे आणि आता फायनल 10वा कॉल येणार आहे सेकंड सिमवरती. आणि 10 कॉल झाल्यानंतर हा एक मेसेज पाठवणार आहे जो ऑथराईज नंबरवरती पडणार आहे. त्यामध्ये असं लिहिलं असणार सिक्युरिटी ब्रीच डिटेक्टेड म्हणून. सेंडिंग मेसेज म्हणतो आणि आता आपल्याला मेसेज येईल. ओके,
मी फायनली आपला कॉल ॲक्सेप्ट केला आणि आपली सिस्टीम डिसआर्म झालेली. ओके, सिस्टीम डिसआर्म झाल्याचा मेसेज आला. तर अशा प्रकारे आपली सिस्टीम वर्क करते. आणि मला माहिती आहे की हा आवाज खूप डोकेदुखी आणणार होता, पण सॉरी तुम्ही सहन केल्याबद्दल आणि थँक्यू हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. थँक्स अगेन. बाय.